हॅलो गाईज, वेलकम टू माय चॅनल DRX तुगावे बी. आज मी तुम्हाला टस्किवडीचे यूजेस आणि साईड इफेक्ट्स सांगणार आहे. टस्किवडी सिरप हे एक अँटीहिस्टामाइन आहे जे शरीरात हिस्टॅमिनच्या क्रियांना रोखून कार्य करते. टस्किवडीचे यूजेस: खोकला, ब्रॉन्कायटिस, श्वास घेण्यास अडचण, सर्दी, छाती, रक्तसंचय ह्यांच्या निदानासाठी किंवा उपचारासाठी आपण टस्किवडी सिरपचा यूज करतो. याचे काही साईड इफेक्ट्स आहेत, जसे की कानाची जळजळ, ॲलर्जिक त्वचेवर पुरळ, कोरडा घसा, अनियमित हृदयगती झाल्यास आपण टस्किवडी सिरप हे यूज करतो.